नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आमरड धरणात भ्रष्टाचार, सभागृहात आमदार निलेश राणे आक्रमक. राज्यात मुले पळवणारी टोळी सक्रिय. आणि निलेश राणेंनी कोकणसाठी ज्वलंत प्रश्न मांडले, आमदार शेखर निकमांनी केलं कौतुक. आता पाहूया सविस्तर बातम्या. आमदार निलेश राणेंनी सभागृहात कोकणसाठी ज्वलंत प्रश्न मांडले असल्याचं आमदार शेखर निकम यांनी सांगितलंय. पाहूयात. निलेशजींनी अतिशय कोकणासाठी ज्वलंत प्रश्न मांडलेले. कारण कोकणाची वस्तुस्थिती बघितली तर मोठी धरणं आमच्याकडे होत नाहीत, लघु पाटबंधारे अंतर्गतच धरणं होतं. पण तो अनेक धरणांना निधी अभावी आज धरणं बंद होत आहेत. माझी ह्या निमित्ताने आपल्याला मागणी आहे की कोकणासाठी स्वतंत्र विशेष जलसंधारण पॅकेज आपण देणार का, कारण ही आम्हाला गरज आहे. आणि जर ही धरणं झाली तर कोकणाचं सुजलाम सुफलाम निश्चितपणे होऊ शकतं. कारण आमच्याकडे मोठ्या धरणांना फारसा स्कोप नाही. आणि आज महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर लघु पाटबंधाऱ्याच्या ज्या ज्या साईट आहेत त्या मॅक्झिमम कोकणात आहेत. आणि या निमित्ताने मंत्री महोदयांना मी एवढंच विचारीन की निधी अभावी जे नवे प्रकल्प आहेत, काही प्रकल्प मंजूर आहेत ते आपण रद्द करण्याची भूमिका घेत आहे, ती अयोग्य आहे. तर सदरचे प्रकल्प रद्द न होता निधीची पूर्तता करावी आणि सगळे प्रकल्प योग्य रीतीने व्हावेत. आणि जो वेळ लागतो, जी परिस्थिती नितेशजींनी सांगितले, त्याच्यामध्ये कुठंतरी ही धरणं पूर्ण व्हायला कालमर्यादा असणं खूप गरजेचं आहे. कारण 20 कोटीचं धरण कालांतराने 250 कोटीपर्यंत जातं. त्यामुळे ह्याच्यात टाईम नियोजन करणं देखील अत्यंत गरजेचं. मंत्री महोदय उत्तर. अध्यक्ष महोदय, नाही, कोकणामध्ये यापूर्वी बऱ्याच प्रकल्पाला शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता सन्माननीय सदस्य निलेश राणे साहेबांनी जसं सांगितलं की हा प्रकल्प एवढा उशीर का झाला, की अनेक वेळा मग शेतकऱ्यांचा विरोध होतो, अनेक ठिकाणी वनजमिनीचं अडचण येते, अनेक वेळा वेगवेगळे कारणं आहे. आणि म्हणून आता जे काही कोकणामध्ये याच्यापूर्वी मंजुरी दिलेले प्रकल्प आहे ते कसे पूर्ण होतील, त्याच्यासाठी कशा पद्धतीची निधीची आवश्यकता आहे याचं नियोजन विभाग करते आहे. आणि लवकरात लवकर कोकणातले सर्व प्रकल्प सन्माननीय महोदय या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करू. आमरड धरणात झालेला भ्रष्टाचार उघड करत कोकणातील धरणांचे निकष बदलण्याची मागणी आमदार निलेश राणेंनी केली आहे. पाहूयात. माझ्या मतदारसंघामध्ये जो आमरड धरण आहे त्या धरणाला सुरुवात झाली 1996 साली. तेव्हा त्या धरणाची किंमत होती 4,05,00,000. आज आपण 2025 मध्ये आहोत. आज त्या धरणाची किंमत 34 कोटीच्या वर गेलेली आहे. कोकणामध्ये धरणांची कामं आणि त्याचं स्टेटस अध्यक्ष महोदय किंवा मंत्री महोदय मला काही वेगळं सांगायला नको. ह्यामध्ये जी काय माहिती दिलेली आहे ती माहिती खोटी आहे असं माझं म्हणणं आहे. आज तिकडे जे काही काम 80% पूर्ण झालं आहे असं काय सांगितलं गेलं. आणि उत्तरामध्ये आपण उत्तर जे मला दिलं त्या उत्तरामध्ये अध्यक्ष महोदय असं सांगण्यात आलं की 80% काम पूर्ण झालेलं आहे. आज आपण 30व्या वर्षात आहोत साहेब. 30व्या वर्षामध्ये धरणाचं काम फक्त 80% पूर्ण झालेलं आहे अध्यक्ष महोदय. त्याची कॉस्ट 4 कोटीपासून आता 34 कोटीवर गेलेलं आहे. तरी उत्तरामध्ये असं आलं आहे की सदर कामाबाबत चौकशी करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आम्ही काय प्रश्न विचारायचे आहेत अध्यक्ष महोदय? एवढ्या मोठ्या कालावधीमध्ये 30 वर्ष आणि कारणं काय दिली आहे? भूसंपादनाची. भूसंपादन झालं कधी? 2005ला. पैसे किती मिळाले? 71 लाख रुपये. त्याच्यानंतर कारण दिले जीएसटीचं. जीएसटी लागू कधी झाला? आता काही वर्षांपूर्वी. 30 वर्षापूर्वी जीएसटीचा काय संबंध होता? अध्यक्ष महोदय, हे जे काय उत्तर आहे या उत्तरावर आम्ही प्रश्न काय विचारायचा हा माझ्यासमोर आता प्रश्न तयार झालेला आहे. 30 वर्ष एका प्रकल्पाला होतो, अजूनपर्यंत फक्त 80% काम पूर्ण आहे. आणि त्याच्यानंतर कुडाळ तालुक्यामध्ये असं सांगण्यात येतं की 4 पैकी 1 काम झालेलं आहे, 3 कामं प्रलंबित आहेत. 1 काम जे झालं वर्धा धरणाचं, मागच्या वर्षी ते धरण पडता पडता वाचलंय साहेब. आणि ते 1 वर्षाच्या आत 1च वर्ष पूर्ण झालं आणि ते धरण पडता पडता वाचलेलं आहे. ते परत एकदा जसं चिपळूणला झालं तशी परिस्थिती इकडे होणार होती. पण कसं तरी ते अधिकाऱ्यांनी वाचवलं असेल, ठेकेदारांनी वाचवलं असेल, मला माहीत नाही. मालवणमध्ये जे सांगितलं, माझ्याच मतदारसंघामध्ये 2 धरणं पूर्ण झालेली आहेत, अजिबात नाही. एकही धरण पूर्ण झालेलं नाही 3 पैकी. आपण जर अशी उत्तरं देणार असाल अध्यक्ष महोदय
तर आम्ही प्रश्न कसे विचारायचे? अच्छा, सॉइल टेस्टिंगच्या नावाखाली मंत्री महोदय जे अधिकारी आहेत, तुम्हीही माहिती काढून घ्या. सॉइल टेस्टिंगच्या नावाखाली 20-20 लाख रुपये काढताय. सॉइल टेस्टिंग खरोखर होत आहे का तिकडे? बघून घ्या. जिओग्राफिकल सर्वेच्या नावाखाली लाखो रुपये काढले जात आहेत. जिओग्राफिकल सर्वे होतोय का तिकडे? मी अध्यक्ष महोदय, मी प्रश्नावर येतो, पण साहेब हे सांगितल्याशिवाय प्रश्न विचारताच येणार नाही. कोकणामध्ये मागचे 12-15 वर्ष धरणच झालेली नाहीत. 4 पैकी जे काही 4 धरणं मोठी आहेत, मग मध्यम आणि लघुची धरणं आहेत, धरणच झालेली नाहीयेत. मग पैसे कुठे चाललेत? सॉइल टेस्टिंगच्या नावाखाली पैसे काढले जात आहेत, जिओग्राफिकल सर्वेच्या नावाखाली पैसे काढले जात आहेत. पैसे कुठे चाललेत? धरणांची कामं तर होत नाहीये. हा जो काही कॉन्ट्रॅक्टर आहे, यांनी 4 दिवसापूर्वी आता तिकडे दगडी टाकायला सुरुवात केली परत, जेव्हा त्याला कळलं की या विषयावर माझी लक्षवेधी आहे, आणि अधिकाऱ्यांना सांगितलं मी या वर्षाच्या आत मी काम पूर्ण करतो. ह्याच्यात कारणं काय दिली आहेत की लोकांचा विरोध. साहेब 2005 मध्ये लोकांचा विरोध पण नव्हता, भूसंपादन झालेलं आहे. अजूनपर्यंत भूसंपादनाचं कारण मला सांगण्यात येत आहे. माझा प्रश्न मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, माझा असा आहे की जर तुम्ही सांगितलंय की ह्याच्यामध्ये प्रश्नच उद्भवत नाही, तर मी प्रश्न काय विचारायचा? मी फक्त तुम्हाला शुभेच्छा देऊ शकतो आणि आमच्या कोकणावर असा अन्याय का करताय एवढाच फक्त प्रश्न विचारू शकतो. एकही धरण झालेलं नाही साहेब, एकही धरण पूर्ण नाही. आम्ही 28 वर्ष थांबलोय, 28 ते 30 वर्ष एकही धरण पूर्ण नाही. बाजूला निकम साहेब आहेत, तेही त्यांनाही बोलायला संधी द्या, तेही सांगतील एकही धरण आमच्या कोकणामध्ये पूर्ण का होत नाही, एवढं मंत्री महोदयाने आम्हाला उत्तर द्यावं. महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघर्ष कृती समितीच्या मेळाव्यात मंत्री नितेश राणेंनी मार्गदर्शन केलं. पाहूयात. आपण देशामध्ये 16व्या क्रमांकावर आहोत. 16व्या. मी जेव्हा या मंत्रिपदाची शपथ घेतली आणि कारभार स्वीकारल्यानंतर पुढे जायचं कसं ह्याचं जेव्हा नियोजन मी आणि माझ्या अधिकाऱ्यांबरोबर बसलो, ते कुठे आहोत? महाराष्ट्र राज्य हे तेवढे पुढे जात असताना नेमकं आताची परिस्थिती समजून घेऊन पुढचं नियोजन करायचं असतं. आणि त्यानुसार अगर आपण गोडा पाण्याच्या मासेमारीमध्ये अगर आपण 16व्या क्रमांकावर असू तर आपल्याला भरपूर काम करण्याची गरज आहे. त्या दृष्टिकोनातून निर्णय पण घेण्याचे गरजेचे आहे. मग मी माझ्या अधिकाऱ्यांकडून सगळे जे काय महाराष्ट्रामध्ये जे काही गोडा पाण्यामध्ये मासेमारी करण्याचे सगळे जे तलाव आहेत, ज्याचे ठेके आपण 30-40 वर्षापासून आपण दिलेले आहेत, त्या सगळ्या जणांची माहिती मागवली आणि नेमकं आपण मदत कशी करायची, कुठे करायची, आणि आजचं असणारं त्या तलावाचं उत्पादन हे दुपटीने कसं वाढवू शकतो, त्याला सरकार म्हणून आम्ही काय मदत करू शकतो, या सगळ्याची माहिती मी नजरेसमोर ठेवली की मला मागवायला सुरू केली. या 12 महिन्यामध्ये काही निर्णय तुम्हाला आवडले असतील आणि काही निर्णय तुम्हाला चुकीचेही वाटले असतील. पण कठोर निर्णय केव्हा आपण घेतो? जेव्हा आपल्याला भविष्याची चिंता असते, भविष्यामध्ये होणारे परिणाम, दूरगामी परिणाम हे तुमच्या आयुष्यामध्ये दिसले पाहिजे. तुमच्या येणारी भावी पिढी ही आर्थिक सक्षम झाली पाहिजे, हे नजरेसमोर ठेवून काही कठोर निर्णय आम्हाला घ्यायला लागतात. ते काय आम्हाला आवडले, तुम्हाला लोकांना त्रास द्यायचा होता, आम्हाला मंत्रालयामध्ये काहीच कामं नव्हती म्हणून त्याला कठोर निर्णय घेऊ आणि मोकळे होऊ, जेणेकरून लोक आम्हाला आदिवशिवाय शाप घालतील, त्याच्यासाठी नाही. पण तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी परिवर्तन घडलं पाहिजे. सरकार म्हणून ही यंत्रणा तुमच्या मागे उभी आहे हा संदेश तुमच्याकडे गेला पाहिजे, म्हणून काही निर्णय मी आवर्जून घेतले. पण त्याच्या आज 12 महिन्यात 1 वर्ष झाल्यानंतर मागे पाहिल्यानंतर तुम्हालाही कळलं असेल की तेव्हा कठोर वाटलेले निर्णय त्याच्या टप्प्याटप्प्याने तुम्हाला कसा फायदा होतोय याचा कदाचित आज नाही काही वर्षांनी तुम्हाला निश्चितपणे त्याचा फायदा दिसेल. पण याच्या पुढे काही सांगत असताना
अजून काय माहिती देण्याच्या अगोदर मी काय आज खाली हात आलेलो नाही. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सरकार चालवत असताना महाराष्ट्रातला प्रत्येक समाज, प्रत्येक घटक, प्रत्येक वर्ग हा आमच्या महायुतीच्या सरकारबरोबर समाधानी असला पाहिजे, सरकारवर समाधानी असला पाहिजे, ही भूमिका नजरेत समोर ठेवून आम्ही काम करत आलेलो आहे. आणि म्हणून आज आपल्या समोर जी आमची, तुमची आणि माझी जी वारंवार चर्चा होत होती, तुम्हाला जो अडचणीचा वाटणारा जो निर्णय होता, ज्याच्यावर जो लागलेला स्टे तुम्ही उचलला होता आणि तुम्ही प्रत्येक जण माझ्याकडे येऊन बोलायचे की नितेशजी त्याच्याबद्दल काहीतरी करावं, लोकांच्या समोर आपण जाऊ शकत नाही, चर्चा करू शकत नाही. म्हणजे मागे बसलेले असंख्य प्रतिनिधी माझ्याकडे यायचे, विनंती करायची, पण मी तसा हलक्या मनाचा नाही. घेतलेल्या निर्णयावर जेव्हा घेतो निर्णय तेव्हा विचार करून घेतो आणि काहीतरी चांगलं करायचं म्हणजे तुम्ही जे काही 12 महिने करायला प्रयत्न केला तो तुमच्या हितासाठी केला. तुमच्या विरोधात भूमिका की विरोधात तुम्हाला नुकसान व्हावं म्हणून बिलकुल केलेलं नाही. पहिलं काय आणलं ते सांगतो आणि पुढे काय तुम्ही करायला हवं हे मी इथून सांगून जाणार. कारण ते तुमच्यासाठीच मला मंत्रालयाचा मंत्री केलेला आहे. मी आज जे मंत्रालयामध्ये बसतो आहे, जेव्हा मत्स्य व्यवसाय मंत्री म्हणून जी ओळख मला जी मिळाली आहे की तुमच्यासारख्या असंख्य मच्छीमार बांधवांचं प्रतिनिधी म्हणून मी महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेटमध्ये बसतो, ही भावना माझी आहे आणि म्हणून मी आज तुमच्या समोर आलेलो आहे. आणि म्हणून आज येत असताना काल मी बसतो आपल्या सगळ्या प्रतिनिधींवर, मी परत मंत्रालयाला गेलो, अधिकाऱ्यांना बोलवलं आणि मी त्यांना सांगितलं की मला आज GR काढायचं आहे आणि आज हातात एक शासन निर्णय घेऊन आलेला आहे. तो शासन निर्णय असा आहे, शासन निर्णय असा आहे 12 डिसेंबर 2025 चा, ही कालची तारीख आहे. या शासन निर्णयाद्वारे गुजारिश मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था, प्राथमिक मच्छीमार विविध कार्यकारी सहकारी संस्था, जलाशयावर निर्माण करायचा संघ व गुलाशेर जिल्हा मच्छीमार संघ नोंदणीबाबत दिनांक 12/5/2023 अन्वये निर्गमित शासन निर्णय तुर्तास स्थगिती देण्यात येत आहे. बरोबर आहे ना? ते परत घेऊन येणे मग काय पडलं नाही. उद्धव ठाकरेंनी तोंडाची वाफ घालू नये, आम्ही करून दाखवतो असा टोला शंभूराज देसाईंनी लगावला आहे. मालक आणि नोकर ह्या भूमिकेतनं उद्धव ठाकरे साहेब बाहेरच पडले नाहीत. त्यांची काम करण्याची ही मानसिकता पहिल्यापासून आहे, मी मालक बाकी सगळे नोकर. त्यामुळं ती भूमिका घेतल्यामुळं 2022ला काय अवस्था झाली ही त्याने बघितली, 2024ला काय झाली निवडणुकीत ते सुद्धा बघितली. त्यामुळे उगाच तोंडाची वाफ घालवू नका म्हणा, कोणाला तरी गुलाम म्हणून, कोणाला तरी गांडूळ म्हणून. आम्ही बोलत नाही याचा अर्थ आम्ही काय करू शकत नाही असं नाही. आम्ही बोलतो कमी पण करून दाखवतो. 2 वेळा दाखवलंय, 22ला एकदा दाखवलं, 24ला एकदा दाखवलं. असंच उद्धव ठाकरे साहेब बोलत राहिले तर मग असे वारंवार त्यांना आम्हाला काही ना काहीतरी पुढं कृतीतनं करून दाखवावं लागेल. माननीय उद्धव ठाकरे साहेब, मी मागं सुद्धा सांगितलं, एका संविधानिक पदावर, मुख्यमंत्री पदासारख्या जबाबदार संविधानिक पदावर 2 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा उपमुख्यमंत्रीपद होतं. मग ते संविधानिक नव्हतं का? मग तुम्ही कसं काय त्या उपमुख्यमंत्र्यांना तुमच्या मंत्रिमंडळामध्ये काम करू दिलं? आणि उपमुख्यमंत्रीपद हे संविधानिक नाही अशा पद्धतीचा कुठलाही कायदा किंवा अशा पद्धतीचा कुठलाही न्यायालयीन निर्णय आत्तापर्यंत तरी आमच्या पाहण्यात नाही. त्यामुळे त्यांच्या काळात उपमुख्यमंत्रीपद चाललं
ते त्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आणि आता तेच उपमुख्यमंत्रीपद त्यांना चालत नाही. म्हणजे हे परत एकदा मी सांगतो, लहान मुलांच्या खेळण्यात तू माझं काय घेतलंस तर मी तुझं दुसरं काहीतरी काढून घेणार. लहान मुलं जसं खेळताना भांडतात ना तसं हा लहान मुलांच्या खेळण्यातल्या भांडण्यातल्या प्रकारासारखा आहे. तुम्हाला आम्हाला विरोधी पक्ष नेतापद नाही तर तुमचं पण आम्ही उपमुख्यमंत्रीपद काढून घेतो. असं लहान मुलांच्या खेळण्यातल्या भांडणासारखं भांडण करून योग्य नाही. जे तुम्ही तुमच्या काळात तुम्हाला चाललं ते आता का चालत नाही त्याचं उत्तर द्या म्हणावं आधी. राज्यात बेपत्ता मुलांबाबत सभागृहात नेमकं काय घडलं पाहूयात. दुर्दैवाची बाब आहे की महाराष्ट्र 21व्या शतकामध्ये प्रगतिशील राज्य म्हणून घेऊन याच्याकडे पाहिलं जातो. विभिन्न राज्यातले विभिन्न जिल्ह्यातली लोक ही महाराष्ट्रामध्ये येतात आणि विशेष करून मुंबई ही एक स्वप्ननगरी म्हणून घेऊन त्याच्याकडे पाहण्याचं काम होतोय. असं असताना देखील महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः मुंबईमध्ये गेल्या 36 दिवसामध्ये 82 मुलं आणि मुली हे दुर्दैवाने बेपत्ता झालेले आहेत. आणि हे मुंबईमध्येच नाहीये, सर्वसाधारणपणे राज्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर ज्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री येतात त्या नागपूरमध्ये अशाच प्रकारे मुलं आणि मुलींचा एक रॅकेट आंतरराष्ट्रीय स्तरावरती पकडलं गेलं आणि तब्बल 2 लाख रुपयामध्ये हे मुलं आणि मुली विकले एका राजस्थानच्या कॉन्ट्रॅक्टरला गेलं किंवा दलाल करणाऱ्या माणसाला आणि त्यांनी परदेशाशी लिंक असलेल्या ह्याच्यातली एक यंत्रणा मिळाली. काल परवा विधानसभेमध्ये पण ठाणे जिल्ह्यामध्ये 132 मुलं बेपत्ता, शालेय मुलं बेपत्ता झाली अशी घटना घडली. त्यामध्ये 40-50 मुलं आणि मुली मिळाले, बाकीचे संपूर्ण रीतीने बेपत्ता आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सरासरी जर बघितलं तर रोज 6 मुली बेपत्ता होत आहेत, कारण 26 दिवसामध्ये 143 महिला मुलींचा थरारक पद्धतीने बेपत्ता होण्याची ही घटना होते. हे बेपत्ता असेच होत नाहीये, यामागे एक मोठी टोळी सक्रिय आहे की जे या मुलं आणि मुलींना मोठ्या प्रमाणावरती विकतायत. काही छोट्या मुलं आणि मुलींना भीक मागण्यास भाग पाडतायत, काहींना क्रिमिनल ऍक्टिव्हिटीजमध्ये वापरण्याचं आणि ट्रेनिंग देण्याचं काम करतायत. हे राज्यामध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती पण देखील ही टोळी सक्रिय झालेली आहे. या प्रश्नावरती लक्ष वेधण्यासाठी आज स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून हा प्रश्न मी विधान परिषदमध्ये मांडलं. कारण नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या अंतर्गत हे आकडे आलेले आहेत. एका आकडे आम्ही दिले नाही, पण असे असंख्य आकडे आहेत की ज्याची तक्रारच होत नाहीये. ग्रामीण भागामध्ये, दुर्गम भागामध्ये अशाही काही घटना समोर आलेल्या आहेत की ज्या मुलांना आणि मुलींना दत्तक घेण्याचं काम खोटे दस्तावेज तयार करून घेतले जातात आणि ते दत्तक न घेता त्याला मॉनिटर केलं पाहिजे, त्याला बघायला पाहिजे की ते सुखरूप आहेत की नाही, न बघता 6 महिन्यानंतर वर्षभरामध्ये अशी मुलं आणि मुली देखील या टोळ्यांना विकण्याचं काम चाललेलं आहे. ह्याचा अर्थच असा आहे की या राज्यामध्ये आपले असली मुलं आणि मुली हे सुरक्षित आहेत की नाही. सर्वसामान्य श्रीमंतांची मुलं आणि मुली सुरक्षित आहेत, तुमच्या आपल्यासारख्यांची सुरक्षित आहेत, पण सर्वसामान्य जो गरीब तबक्यातला असलेला आहे, सर्वसामान्य चाळीत राहणारा, झोपडपट्टीमध्ये राहणारा, दुर्गम भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये राहणारा, ह्यांच्या मुलं आणि मुलींना बाहेर सोडायचं की नाही हा संभ्रम आणि हा प्रश्न निर्माण झालाय. आणि म्हणून ह्याची दखल मी घेण्यास भाग पाडला आणि माननीय सभापती महोदयांनी राज्य सरकारला निर्देश दिलेले आहेत की याबद्दलची त्वरित दखल घ्यावी. आणि त्याचा एक भाग म्हणून राज्य सरकारच्या वतीने आशिष शेलार यांनी हे शब्द दिले आहेत, फ्लोरावर आश्वासित केलेले आहेत की या तातडीची बैठक घेऊन संबंधित पोलीस अधिकारी किंवा डीजींबरोबर ही बैठक लावण्यात होईल. कारण एका बाजूला पोलीस याबद्दलच्या जे मोठमोठे दावे करतायत, विशेषतः ऑपरेशन मुस्कानच्या माध्यमातून 4 मुलं भेटली किंवा बेपत्ता मुली झाली तर त्याला सोशल मीडियामध्ये हाईप करून स्वतःची थाप थोपटण्याचं काम केलं जातोय. परंतु आपण निवळ एनसीआरबीचे रिपोर्ट्स बघितलेत किंवा आकडे बघितले, त्यात खूप मोठ्या प्रमाणावरती तफावत दिसते आणि म्हणून याची दखल घेण्यास आम्ही सरकारला भाग पाडला आणि त्याच्यातली एक बैठक पण लावण्याचं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. पण हे जरी असेल तरी देखील या राज्यामध्ये मुलं आणि मुली ही दुर्दैवाने सुरक्षित नाहीये, अशातला प्रश्न देखील आज आम्ही स्थगनाच्या माध्यमातून मांडण्याचं काम आम्ही केलेलं आहे. कवठे महांकाळ तालुक्याला पुतना मावशीची वागणूक नको असा टोला आमदार रोहित पाटील यांनी सभागृहात लगावलाय. पाहूयात. अध्यक्ष महोदय, मला एका गोष्टीची खंत आहे की पहिला यादी आली
त्यामध्ये नुकसानग्रस्त असतील किंवा अतिवृष्टीग्रस्त असतील 253 तालुके आले. त्याच्यानंतर 200 सुधारित यादी आली, त्याच्यामध्ये 282 तालुके आले. त्याच्यामध्ये रायगड असेल, अमरावती असेल, जळगाव असेल. आता हे जिल्हे काही पुढाऱ्यांचे जिल्हे आहेत म्हणून इथं तालुके समाविष्ट केले गेले का? माझ्या जिल्ह्यामध्ये तासगाव, कवटेमंकाळ, जत असेल किंवा मिरज असेल, 13 मे पासून आमच्याकडे अध्यक्ष महोदय पाऊस चालू आहे. पिकांचं नुकसान आहे. नुकसान आमचं तेवढंच झालेलं आहे. राज्यातली परिस्थिती आणि आमच्याकडची परिस्थिती फार वेगळी आहे किंवा शेतकऱ्याची परिस्थिती आहे फार वेगळी आहे, असं काही परिस्थिती नाही. पण तरी सुद्धा फक्त राजकारणाच्या हेतू परस्पर आमचे तालुके वगळले गेले का, हा सवाल माझा राज्य शासनाला अध्यक्ष महोदय आहे. त्यामुळं कुठल्याही पद्धतीनं पुतना मावशीची वागणूक ही माझ्या तालुक्याला, मतदारसंघाला, माझ्या जिल्ह्याला मिळाली नाही पाहिजे, ही एकमेव भावना अध्यक्ष महोदय माझी आहे. कुडाळ शहरातील मुख्य बाजारपेठेत धोकादायक बनलेले आणि गंजलेले विद्युत खांब अखेर महावितरणच्या माध्यमातून बदलण्यात आले आहेत. यामुळे संभाव्य मोठी दुर्घटना टळली असून व्यापारी आणि नागरिकांनी या कामाबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना पक्षानं कुडाळ शहरातील विद्युत समस्यांबाबत महावितरणकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. या भेटीदरम्यान विविध समस्यांवर चर्चा झाली होती, ज्याला महावितरणने सकारात्मक प्रतिसाद दिला. या पाठपुराव्याचा भाग म्हणून कुडाळ शहरात धोकादायक खांब बदलणं, सेफ्टी बॉक्स बसवणं आणि इतर महत्त्वाची दुरुस्तीची कामं हाती घेण्यात आली आहेत. कुडाळमध्ये तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन घ्यायला कुडाळ तालुक्यातील एकही शाळा तयार होत नाही, हे दुर्दैव आहे, अशी खंत कुडाळचे गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर यांनी व्यक्त केली. साळगाव येथील प्रमोद रवींद्र धुरी अध्यापक महाविद्यालयात कुडाळ तालुका विज्ञान प्रदर्शनाचा शुभारंभ प्रसंगी अध्यक्षस्थानावरून वालावलकर बोलत होते. कोणतीच शाळा तयार नसताना साळगावच्या प्रमोद रवींद्र धुरी अध्यापक महाविद्यालयानं प्रदर्शन आयोजित करण्याची तयारी दर्शवली. त्यामुळे यावर्षी कुडाळ तालुक्याचं विज्ञान प्रदर्शन तरी घेता आल्याचं त्यांनी सांगितलंय. पाहूया. या 2 दिवसात जे काही लोकांकडनं चालेल त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. विषयाला वैज्ञानिक दृष्टिकोनाचा, आमच्या कोकण रिजनमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाचं बीज पेरून उगवत नाही. पु ल देशपांडे म्हणायचे की त्या लोणावळ्याच्या घाटातून जाताना शिग्रोबाचं एक देऊळ आहे, त्याला कुठेतरी देवळी छोटीशी आहे, तिथे पैसे फेकले की तो प्रसन्न होतो आणि आपला प्रवास सुखकर होतो. आपल्याकडे पण अशी बरीच ठिकाणं आहे. इथपर्यंतचा हा जो प्रवास आहे त्याच्या पलीकडे माझ्या जीवनातील कोडी मी बुद्धीने आणि अभ्यासाने जाणून घेईन ही जिद्द आणि मला ती जाणता येतील हा आत्मविश्वास म्हणजे वैज्ञानिक दृष्टी. आणि ही वैज्ञानिक दृष्टी आजच्या प्रदर्शनातून सगळ्यांपर्यंत पोहोचेल अशा विश्वास व्यक्त करतो. आणि उत्कृष्ट असं आयोजन दरवर्षी आम्हाला इथे बघायला मिळतं आणि त्यात किंजवडेकर सरांची धडपड असते. त्यांच्याबरोबर गेल्या वर्षी पाटील सर पण होते, परंतु यावर्षी ते बदलीने दुसरीकडे गेल्यामुळे ते दोघेजण अतिशय चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन करतात. सगळ्यांची व्यवस्थित काळजी घेतली जाते आणि परीक्षक म्हणून आम्हाला दरवर्षी इथे येण्याचा योग मिळतो आणि त्यांचं आमंत्रणाला आम्ही नाही म्हणू शकत नाही आणि आम्ही एक वेळ या वेगळ्या गोष्टीसाठी देतो. कारण आम्ही पण एका महाविद्यालयामध्ये शिकवत असताना, वरच्या मुलांना शिकवत असताना ह्या छोट्या मुलांमध्ये येऊन परीक्षण करण्याची एक वेगळी मजा असते. आणि सरांनी आताच किंजवडेकर सरांनी त्यांच्या भाषणात उल्लेख केला की वैज्ञानिक दृष्टिकोन वाढला पाहिजे, यासाठी ही प्रदर्शनं असतात. आणि ज्यावेळी ही मुलं राज्य पातळीवर किंवा वरच्या देश पातळीवर जाऊन चमकतात त्यावेळी त्यांना मार्गदर्शन करणारे जे शिक्षक असतात त्यांना देखील तो वेगळा आनंद मिळतो. यासाठी ही प्रदर्शनं फार महत्वाची आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं त्यांना मनापासून धन्यवाद देतो. हा सगळा डाव खेळताना
हा सगळा ही जत्रा मांडताना त्याच्या मागचे हात आणि त्याच्या मागचा जो निधी असतो हा महत्वाचा असतो. कारण एखाद्या हायस्कूलकडे हे देताना गट शिक्षण अधिकाऱ्यांची काय तारांबळ असते हे आम्ही जवळून बघितलेलं आहे. कारण जो निधी या अशा कार्यक्रमांना विज्ञान प्रदर्शनात जे पुढे पिढी घडवणारे विद्यार्थी घडवायचे आहेत त्यांना जो उपलब्ध करून द्यायचा आहे, पत्रकार महोदय हे नक्की हा विचार करावा की मी गट विकास अधिकारी साहेबांना विनंती करतोय की आपल्या तालुक्याचं जेव्हा बजेट असतं किंवा जो निधी असतो त्या दरवर्षी तालुक्याचं जे विज्ञान प्रदर्शन असतं त्यातून आम्हाला काही वाटा द्यावा. तर गेल्या वर्षी तर हा निधी मिळाला नाही, त्यामुळे त्यांचं भागवताना आम्ही गट शिक्षण अधिकारी साहेबांचा आमच्या पळती बोलतो. कारण कसं असतं, पैसा सगळं करता येतं पण पैशाचं सो मानता येत नाही, त्यामुळे कृपया हा निधी मिळावा. माझ्या बालपणाची गोष्ट म्हणजे जवळपास 45 ते 50 वर्षाच्या कालावधीपासून हे अव्याहतपणे हा ज्ञानयज्ञ सुरू आहे. आणि त्या या ज्ञानयज्ञामध्ये संविधान करणारे जे अनेक आपल्या शाळांमध्ये शाळांचे व्यवस्थापन आहेत, शिक्षक वर्ग आहेत, विद्यार्थी आहेत. आज ते विद्यार्थी सुद्धा पुन्हा एकदा शिक्षक होऊन तेच काम ज्ञानदानाचं काम अखंडपणे करत आहेत. या सर्वांच्या इच्छा आकांक्षा त्यामध्ये एकवटलेल्या आहेत आणि त्यामुळेच हा ज्ञानयज्ञ इतकी वर्ष धगधगतो. बालम सरांनी खूप सुंदर ही ज्ञानयज्ञाची उपमा ह्याला दिली. या ज्ञानयज्ञामध्ये संविधा घातल्या जातात. आपण सर्वजण आपापल्या जे जे आपल्याकडे चांगलं आहे त्याच्या संविधा देतो. पण गेले 4 वर्ष नाही, गेले मागचा 15 गेल्या महिन्यातच माझी आणि किंजवडेकर सरांची चर्चा झाली. तर आपलं विज्ञान प्रदर्शन कुठे घ्यायचं आहे, तर हे विज्ञान प्रदर्शन घेण्यासाठी एकही माध्यमिक शाळा आपल्या तालुक्यातली तयार नाही. ही गोष्ट निश्चितच विचार करण्याजोगी आहे आणि ती तेवढी आपल्याला भूषणावं नाही. आपला एकूणच जो शालेय शिक्षणाचा जो आपला प्रवास आहे, मुलांचा विकास आहे, त्यामध्ये आपल्या दैनंदिन ज्या जीवनातल्या ज्या आपण दैनंदिन शैक्षणिक संस्थेच्या बाबी आहेत तितकीच ही महत्त्वाची बाब आहे. आणि यामध्ये आपण अशा या सुंदर ठिकाणी आलेलो आहोत की अध्यापक महाविद्यालयानं ही भूमिका स्वीकारणं, पण ही भूमिका स्वीकारल्यानंतर त्यांना सुद्धा ही संविधा अर्पण केल्यासारखंच वाटलं पाहिजे. नाहीतर प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा यज्ञ असतात तेव्हा यज्ञामध्ये बळी देण्याची सुद्धा एक दुष्ट प्रथा आपल्या संस्कृतीला आपल्याला माहिती आहे. तर त्या संस्थेला आम्ही संविधा अर्पण केली असं वाटलं पाहिजे, त्या संस्थेला आमचा बळी गेला यज्ञ असं मात्र वाटता कामा नये. याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. अटक सरांनी खूप चांगलं सांगितलं. तर आपण पंचायत समितीच्या अनुदानातून सुद्धा या विज्ञान प्रदर्शनाला निश्चितच मदत करू शकतो. पण यापूर्वी शासनाचा निधी दिला होता आणि मला वाटतं तो निधी काहीतरी आलेला नाही आहे आणि तो निधी न आल्यामुळे तो निधी येईल या खात्रीत राहिले आणि पंचायत समितीच्या निधीची पण यांनी मागणी केली नाही. पण भविष्यात तसं होणार नाही. कदाचित आपल्याला तो निधी असेल तर या निधीची सुद्धा आपण पंचायत समितीच्या सेसमधून सुद्धा या विज्ञान प्रदर्शनाला आपण निश्चितच जोड देऊ शकू. ज्ञानापासून प्रज्ञेकडे घेऊन जाण्याचा प्रवास आहे तो विज्ञानाच्या वाटेमधून होतो, बरोबर आहे ना. त्यामुळे विज्ञान हे आपल्याला आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी म्हणजे विकसित भारत आणि आत्मनिर्भर भारत करण्यासाठी गरजेचं आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा छोटी मुलं काहीतरी विज्ञानाधिष्ठित करतात, आपल्याला देशाला पुढे नेण्याचं काहीतरी चांगलं काम करतात, तेव्हा आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे आपल्या मन की बातमधून असेल किंवा विविध कार्यक्रमातून त्या मुलांची थेट बोलतात. हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं असेल. आपल्या पंतप्रधानांना किंवा त्यावेळेच्या तत्कालीन राष्ट्रपतींना सुद्धा ही जाणीव होती, ही माहिती होतं की जेव्हा मुलांमधली जिज्ञासा, मुलांमधलं कुतूहल, मुलांमधले जे प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांचं शमन, त्यांना व्यवस्थित उत्तरं मिळाली तर हीच मुलं उद्या असेच प्रश्न अशा जिज्ञासेने आपल्या देशासाठी काहीतरी चांगलं काम करू शकतील. आणि देशाची उभारणी मला वाटतं ह्या भावी पिढीच्या विज्ञानाधिष्ठित असण्यातूनच घडू शकते. आणि म्हणूनच तुम्ही विज्ञानाधिष्ठित असावं म्हणूनच या विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. या विज्ञान प्रदर्शनामध्ये ज्या प्रतिकृती तुम्ही मांडणार आहात किंवा विचार करणार आहात त्या तुमच्या मांडून झाल्या असतील, पण याच्यामध्ये सुद्धा आपल्या देशाचा आताचा जो काळ आहे या काळामध्ये अजून 2 पावलं पुढे जाण्यासाठी
आपण आपला खालीचा वाटा आणि आपल्या बुद्धीचा वाटा किती त्याच्यामध्ये घालतोय हे खूप महत्त्वाचं आहे. आमचे परीक्षक सुद्धा निश्चितच या अँगलने त्याचा विचार करतील. अध्यक्ष महोदय, सन्मान्य भास्कर जाधव साहेबांनी महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहेत. आता चिडणं आणि या प्रश्नाचा काय संबंध आहे हे आता पहिलं तर मला माहीतच नाही अध्यक्ष महोदय. हे हा पण प्रश्न तरी ठीक झाल्यानंतर आहे. त्याचं उत्तर समजेल. हा आणि अध्यक्ष महोदय, हे खातं वर्षानुवर्ष आपल्या महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चालू आहे. 2014लाच हे खातं जन्माला आलं असं नाही. म्हणजे वडील या खात्याचे मंत्री पहिले होते, मग भास्कर जाधव साहेबांसारखे, म्हणजे हे प्रत्येक मंत्र्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने अध्यक्ष महोदय या खात्याच्या माध्यमातून मच्छीमारांच्यासाठी न्याय देण्याचा प्रयत्न वर्षानुवर्ष केलेला आहे. सगळं काही 2014च्या अगोदरच आलं असं कृपया चुकीच्या गोष्टी रेकॉर्डवर जाऊ नये म्हणून हा उल्लेख केलेला आहे. एक मुद्दा अध्यक्ष महोदय असा आहे, हो सगळे रेकॉर्ड आता मंत्री असल्यामुळे रेकॉर्ड आहेत अध्यक्ष महोदय, म्हणून ठीक आहे, कारण का परत परत सगळं मीच केलं हा विषय नको जरा याच्यावर. दुसरा मुद्दा असा आहे अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय आता काय आहे, काही लोकांना कितीही चांगलं बोललं तरी पण त्यांना तो राग येतोच आणि मग मी राग करतो. आपण चांगल्या बोटींबद्दल मूळ मुद्दा मच्छीमारांबद्दल आहे अध्यक्ष महोदय. मुद्दा असा आहे अध्यक्ष महोदय, जाधव साहेब आपला हा प्रश्न, बाकी सगळ्या गोष्टी जाऊन दे, आपण कोकणातले आपण सगळे लोकप्रतिनिधी आहोत. राजकारण निवडणुका हा गोष्टी आणि पक्षीय राजकारण वेगळं, पण आपल्या दृष्टिकोनातून हा प्रश्न खरंच महत्त्वाचा आहे. कारण का परराज्यातून येणारे जे गस्ती नौका असतील किंवा हायस्पीड असतील त्याच्यामुळे आपल्या समुद्रामध्ये असणारं जर खऱ्या अर्थाने जे आपलं बोलतो ना ते आपल्या मच्छीमारांसाठी जे काही उत्पादन आपल्याला मिळतं ते हे घेऊन जाण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न मग मालपी कर्नाटक या सगळ्या बोटी करतात. आपल्यासाठी हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आहे अध्यक्ष महोदय, कारण का जे काही बाहेरच्या ह्या बोटी येतात आपल्याकडे असलेल्या ज्या गस्ती नौका आहे जाधव साहेब ते आत्ता लाकडी आहेत आणि लाकडी असल्यामुळे समोरच्या ज्या काही मोठ्या परराज्यातल्या जे काही मच्छीमार बोटी येतात त्या स्टीलच्याही असतात, त्याच्यामध्ये जाधव साहेब वेपनही असतात. आपल्यालाही माहिती आहे रत्नागिरी या भागामध्ये आपले जेव्हा अधिकारी त्यांना पकडायला जातात तेव्हा त्यांच्यावर हल्लेही झालेले आहेत. म्हणून आम्ही तरी ह्या 12 महिन्याच्या ह्या कारकिर्दीमध्ये जाधव साहेब आम्ही प्रयत्न असाच केलेला आहे की जास्त कारवाई ह्या गोष्टीवर कसा करता येईल. म्हणून जेव्हा मी पहिला मंत्री झालो जाधव साहेब मी विचारलं तेव्हा ह्या ज्या लाकडी बोटी आहेत ह्याच्याने तुम्हाला पकडणं शक्य आहे का? शक्यच नाही. म्हणून आणि खरं म्हटलं तर पूर्ण आपल्या किनारपट्टीवर जे 877 किलोमीटर झालेले आहेत फक्त 5 गस्ती नौका ह्या काहीच कामाच्या नाही आहेत. म्हणून 15 स्टीलच्या गस्ती नौकाची ऑर्डर आम्ही लोकांनी जाधवजी दिलेले आहेत. या महिन्यात पहिल्या 5 आपल्याला उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर काही महिन्या अगोदर 9 मला वाटतं जानेवारीच्या जवळपास आम्ही ड्रोनची सुरक्षा पण सुरू केलेली आहे. कारण त्याच्याने काय होतं आपल्याला एक्झॅक्ट कळतं का बाबा कोण कुठून आलेला आहे, त्याच्या बोटचा नंबर असो. कारण का आपणही खातं सांभाळलेलं आहे. माझाही असा अनुभव आहे की 100% आपल्या खात्यातले अधिकारी प्रामाणिक नाहीत. याच्यामध्ये काही लोक समोरच्या लोकांमध्ये मदतीचे पण असतात आणि त्याच्यामुळे ह्या कारवाई इंटरनल मदतीशिवाय ते आपल्या बॉर्डर क्रॉसच करू शकत नाही, 12 नॉटिकल माईलच्या आतमध्ये येऊ शकत नाही. म्हणून उत्तराचा तास हे उत्तर संपेस्तोपर्यंत वाढवण्यात येत आहे. बोला अध्यक्ष महोदय, म्हणून आम्ही झालेल्या कारवाईचे आकडे मी आपल्याकडे पाठवतो. आमच्या ह्या 12 महिन्याच्या कारकिर्दीमध्ये गेल्या 2024 ते 25च्या वर्षी 9,500, पण आपल्या ह्या 12 महिन्याच्या कारकिर्दीमध्ये 1876 कारवाया यावर आम्ही फार बारकाईने केलेल्या, आम्ही फार गांभीर्याने घेतलेल्या आहेत अध्यक्ष महोदय. म्हणून मी आपल्याला विश्वास देतो येणाऱ्या कालावधीमध्ये चांगल्यातल्या चांगल्या आधुनिक गस्ती नौका असतील, ड्रोनची सुरक्षा असेल, AI चा वापर असेल किंवा कुठलंही आधुनिक तंत्रज्ञान आपल्याकडून पण मी काय माहिती घेईन, कुठलंही आधुनिक टेक्नॉलॉजी या बाबतीमध्ये अगर उपलब्ध असेल तर मग ह्या परराज्यातल्या बोटी आपल्याकडे येणं कसं थांबवता येईल. कारण का याचा थेट फायदा आपल्या मच्छीमारांना पारंपरिकला पण होतो, सगळ्या लोकांना होतो. निश्चित पद्धतीने घेण्यात येईल. ड्रेजरच्या बाबतीमध्ये आपण जे बोला अतिशय योग्य आहे. त्या ड्रेजर जे सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या त्या बाबतीमध्ये मी ते आपण आपल्या कारकिर्दीमध्ये
आणि रायगड, त्यावेळी जे घेतलेले ड्रेजर त्याला आता आम्ही थोडं मेंटेनन्सचं काम साहेब करून घेतोय. पावसाळ्याचा सीझन आत्ताच संपलेला आहे, येणाऱ्या त्या काही महिन्यामध्ये आपण त्याचा वापर सुरू करू, जेणेकरून याचा थेट फायदा आपल्या मच्छीमार बांधवांना होईल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आमरड धरणात भ्रष्टाचार, सभागृहात आमदार निलेश राणे आक्रमक. राज्यात मुले पळवणारी टोळी सक्रिय. आणि निलेश राणेंनी कोकणसाठी ज्वलंत प्रश्न मांडले, आमदार शेखर निकमांनी केलं कौतुक. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.